कविता स्त्री नाट्य कलाकार 3 बरें ऑलरेडी प्रकाशन आणि चौथे येवपाचे बरो योग झाला तुम्ही सगळ्यांना निमतान आम्ही पावले आम्ही खास आमचे राज्याचे ज्यावेळी मंत्री माननीय राजेंद्र आर्लेकर होते त्या काळात आम्ही त्यांचं कार्य बघितलं आणि ते ज्यावेळी राज्यपाल म्हणून हिमाचल प्रदेशला त्यांची निवड झाली त्यानंतर मग त्यांची निवड आमच्या बिहारमध्ये निवड झाली आणि माझी एक इच्छा होती की माझं जे नवीन पुस्तक येणार ते पुस्तक त्यांच्या हस्ते प्रकाशित व्हावं अशी माझी इच्छा होती परंतु हल्लीच त्यांची पुन्हा केरळमध्ये राज्यपाल म्हणून निवड झाली आणि आम्ही निर्णय घेतला की बिहारऐवजी राज्यपाल ज्या ठिकाणी आमचे आहेत त्या ठिकाणी जाऊन पुस्तक प्रकाशन सोहळा करायचा आणि मला आज अत्यानंद होत आहे का दुसऱ्या राज्यातील राजभवनमध्ये आणि आमचे गोव्याचे माजी मंत्री असताना ज्यांनी कार्य गोव्यासाठी आणि आपल्या पेडणे मतदारसंघासाठी केलं ते कार्य उल्लेखनीय आहे आणि त्यांच्या हस्ते हे पुस्तक होणं हा माझा एक मोठा आनंदाचा मी क्षण मानेन आयुष्यात मी तो तेवत घेईल आणि अंतर्मनातील स्पंदने हे पुस्तक ज्यावेळी निर्माण करण्याचा माझा विचार आला तो काळ अत्यंत खडतर काळ होता कोरोना काळ होता जग हादरलं गेलं त्यामुळे अनेक आम्ही पत्रकारिता क्षेत्रात वावरत असताना आमच्यावर निर्बंध आले सार्वजनिक ठिकाणी फिरणं कठीण झालं त्या वेळात एक कविता माझी सुचत गेली आणि मी कविता लिहित गेलो हे माझं 4थं पुस्तक आहे आणि आज माननीय राज्यपाल आर्लेकर सर यांच्या हस्ते ते प्रकाशित होतं हा मला आनंद मी शब्दाने मांडू शकत नाही त्याने आम्हाला वेळ दिली आमचं या ठिकाणी जोरदार स्वागतही केलं आणि हा क्षण विसरणे आयुष्यात या तरी शक्य होणार नाही असं मी सांगतो आणि सरांना ज्यांचे विचार म्हणजे खूप आहेत पेडणे मतदारसंघात ज्यावेळी ते आमदार म्हणून निवडून आले तो काळ आजही मी सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवलेला आहे ज्यावेळी एखादा आमदार निवडून आला की आपला वाढदिवस साजरा करतो किंवा मोठी पार्टी साजरी करतो आणि ही पार्टी किंवा वाढदिवस साजरे करत असताना जे मतदारसंघातील असेल किंवा इतर कोण कंत्राटदार असेल किंवा वेगळं काम करत असेल त्यांच्याकडून पैसे घेऊन मोठमोठ्या जाहिराती द्यायच्या परंतु ज्यावेळी आमचे मंत्री माननीय राजेंद्र आर्लेकर ज्यावेळी मतदारसंघातून निवडून आले त्यांनी कधीच तसल्या प्रकारची जे गैरकृत्यही केले नाही आणि वाईट व्यवसायाला कधी थारा दिला नाही तो क्षण आजही आठवतो शिवाय आपल्या पेडणे मतदारसंघात ज्यावेळी जुगाराचे अड्डे सुरू होते 4.5 वर्षे तब्बल माननीय आमदारांनी त्या काळात ते बंद केलं असं कुणालाही जमलं नाही त्यांचा क्षण आणि त्यांच्या हातून हे माझं पुस्तक होतंय खराच मला आनंद आहे माझ्याकडे जास्त बोलण्याची संधी नाही मी सरांना खूप शुभेच्छा देतो माझ्या मनापासूनही इच्छा होती जे राज्यपाल होण्या अगोदर सर मुख्यमंत्री पदावर येणार होते तो काळ जर आम्ही आठवला तर तो काळ वेगळा होता मी सरांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझं त्यांच्या हस्ते शुभ हस्ते पुस्तक प्रकाशित केलं म्हणून मी त्यांचे अत्यंत आभार मानतो सर तुम्ही
नमस्कार. आज आम्ही आमचे मित्र निवृत्ती शिरोडकर ज्याच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी माननीय महमनी आमचे राजेंद्र आल्वेकर सर जे केरळ राज्याचे राज्यपाल आहेत आणि हा आनंदी क्षण आम्ही साजरा करण्यासाठी आणि त्यांची भेट घेण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी आणि आमचे मित्र निवृत्ती शिरोडकर याच्या कविता संग्रहाचं प्रकाशन त्यांच्या शुभ हस्ते व्हावं या उद्देशाने आज आम्ही केरळला आलेलो आहोत. आमच्यासोबत आमचे मित्र चांदेल असापूरचे सरपंच तथा समाजसेवक तुळशीदास गावस, नवचेतना युवक संघाचे अध्यक्ष कृष्णा पालयेकर आणि लेखक आणि पत्रकार ज्यांनी पत्रकारितेच्या तळागाळातील समस्या राजकारणावर आसूड ओढले, विविध समस्या मांडल्या आणि त्यामुळे आज ते संपूर्ण गोवा राज्यात नव्हे तर इतरही भागात ते सुपरिचित आहे. असे आमचे मित्र निवृत्ती शिरोडकर ज्यांनी कोरोना काळात हा अंतर्मनातील स्पंदने हा कविता संग्रह त्यांना शोधला आणि त्यातून एक कविता स्फुरत गेली आणि त्यातून त्यांच्या हातून हा कविता संग्रह तयार झालेला आहे. आज योगायोग म्हणायचा की आमचे राज्यपाल महामनी राजेंद्र आल्वेकरजी आज या ठिकाणी केरळचे राज्यपाल झालेले आहेत. हा समस्त गोमंतकीय जनतेसाठी आम्हाला खूप अभिमानाचा क्षण आहे आणि तो साजरा करण्यासाठी आणि प्रकाशन हे औचित्य साधून आम्ही या ठिकाणी केरळला दाखल झालेलो आहे. राज्यपालांचं जे कार्य आहे त्याची पोचपावती केंद्र सरकारने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रातील नेत्यांनी त्यांना दिलेली आहे. त्यांनी जे समाजसेवेचं व्रत आणि राजकारणात असताना जे कार्य केलं आणि निस्वार्थीपणे पक्षाशी आणि एकनिष्ठ राहून जी सेवा केली त्याचं हे फलश्रुती असं आम्ही मानतो आणि अनेक वेळा आमच्या तोंडून हे शब्दही येतात. आज राजेंद्र आल्वेकरजी उच्च पदावर आहे आणि समस्त गोमंतकीय जनतेसाठी हा अभिमानाचा क्षण आहे. आल्वेकर सर हे व्यासंग आणि अभ्यासू वृत्तीसाठी संपूर्ण गोवा राज्यात इतर राज्यात परिचित आहे आणि हे परिचित असल्या कारणाने आज मोठ्या राज्यांचं त्यांना